माही मॅक्रम आर्ट्समध्ये आपले सगळ्यांचे स्वागत। मी आज आपल्यासाठी किचनची सुंदर आणि सर्वात सोपी अशी डिझाईन घेऊन आली आहे। तर किचनची डिझाईन बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओंची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर आपल्याला किचन बनवण्यासाठी लागणारे साहित्य, मी मॅक्रम कॉर्ड घेतले येलो कलरमध्ये, तुम्ही कुठलाही कलर घेऊ शकतात। ब्ल्यू कलरचे मटकाशे बीड्स घेतलेत। ही सुरुवातीची दोरी मी एक 70 ते 80 सेंटीमीटरमध्ये कट करून घेतली आहे। आता आपण याच्यावर दोऱ्या ह्या अटॅच करून घेऊ। ह्या दोऱ्या पण मी त्याच प्रमाणात कट करून घेतल्या आहेत आणि अशा पद्धतीत आपण त्या अटॅच करून घेऊया। हे बघा, कुठल्याही एका साईडची दोरी आपल्याला दोनदा नॉट टाकून घ्यायची आहे आणि एका साईडची दोरी आपल्याला तशीच सोडून द्यायची आहे। अशा पद्धतीत डाव्या किंवा उजव्या साईडच्या दोरी घ्यायची आणि सिंपल अशी नॉट टाकून घ्यायची। आपण इथे 3 दोऱ्या ह्या अटॅच करणार आहोत, सेम त्याच पद्धतीने अटॅच करायच्या आहेत। मी आता एक उजव्या साईडला घेतली होती ही दोरीची गाठ टाकायला, आता डाव्या हाताची दोरी घेऊन गाठ ही टाकून घेणार आहे। आता उजव्या हाताच्या दोरीने गाठी टाकून घेऊ। सुरुवातीला आपल्याला मणी हे ॲड करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर दोऱ्या ह्या अटॅच करून घ्यायच्या आहेत। इकडच्या साईडला पण सेम त्याच पद्धतीत आपण दोरी अटॅच करून घेऊ। ह्या ज्या सेंटरच्या 2 दोऱ्या आहेत त्या पण आपण एकमेकांवर गाठ टाकून घेऊ।
त्या ज्या 2 दोऱ्या होत्या त्या एकमेकांना अटॅच करून आपण आता कट करून त्यांना बॅक साईडला स्टिक करून घेऊया. आणि ह्या 2 दोऱ्या घेऊन ही एक दोरी त्याच्यावर आपण टाकून घेऊया. एकदा वरून आणि एकदा खालून अशा पद्धतीने आपल्याला ही दोरी टाकून घ्यायची आहे. दोघं साईडला सेम अशाच पद्धतीत आपल्याला डिझाईन ही टाकून घ्यायची आहे. वरच्या साईडच्या 2 दोऱ्या सुटतील आणि या दोऱ्या आपण साईडला घेऊ. यामध्ये एक बीट ॲड करून घेऊ. आणि सिंपल अशी बॉक्स नॉट टाकून घेऊ. अशा पद्धतीत आपल्याला डिझाईन ही टाकून घ्यायची. या दोऱ्या कट करून आपण बॅक साईडला स्टिक करून घेऊ. तर ह्या दोऱ्या एकसारख्या कट करून यामध्ये दोऱ्या एकसारख्या कट करून घेऊ आणि त्यामध्ये 2-2 बीट्स आणि 2-2 बेल्स एकेका साईडला ॲड करून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा पद्धतीत सुंदर अशी किचनची डिझाईन आपली बनवून तयार आहे. बघू शकतात अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे आणि एकदम सोपी आहे. खूप छान असा लुक आला आहे डिझाईनचा. इथे मी एक किचन रिंग ॲड करून घेतली आहे. अशा पद्धतीत आपले किचन बनवून तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.